नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनलमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेलो आहे, तर ती मारुती कंपनीची मारुती सुझुकी स्विफ्ट व्हीडीआय डिझेल 2016चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचं इन्शुरन्स फुल आहे. गाडीचे सर्व टायर 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये. गाडी सिल्वर कलरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचे जे किलोमीटर आहे, तर ते 78,000 किलोमीटर शोरूम हिस्ट्री चाललेली आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. गाडीला एसी, पॉवर स्टीअरिंग, पॉवर विंडो, म्युझिक सिस्टम सर्व अवेलेबल आहे. सेफ्टीमध्ये गाडीला एअरबॅग दिलेलं आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. 2016चं मॉडेल असल्यामुळे गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 5,85,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. 4.5 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र गाडी लोन उपलब्ध करून देणार आहे. गाडी बघायला तुम्हाला कलावती मोटर संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे मिळणार आहे. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.